नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. देवस्थान समिती उपकार्यालयासमोर नेरूर ग्रामस्थांचं लाक्षणिक उपोषण. माझ्यापेक्षा वाईट नारायण राणेंना वाटलं, दीपक केसरकर यांचं वक्तव्य. आणि देवगडचे समुद्रकिनारे पर्यटकांनी बहरले. आता पाहूया सविस्तर बातम्या. मिलाग्री स्कूल सावंतवाडी येथे माजी शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी ख्रिस्ती बांधवांना नाताळच्या कोकणीतून शुभेच्छा दिल्या. रात्री ख्रिस्ती बांधवांच्या प्रार्थनेत ते सहभागी झाले होते. क्रिसमसाचे हार्दिक शुभेच्छा दिता. विश यू मेरी क्रिसमस, हॅपी क्रिसमस. आणि तुम्ही माझे सत्कार केला, निवडून आयला म्हणून तुम्हीच निवडून दिला, तर हांव तुमकां थँक्यू म्हणपाचो आहे. आणि एक हांव तुमकां सांगता, सिल्वर जुबली तुम्ही अनाऊन्स केला, त्या सिल्वर जुबली खातीर हांव 1 लाख रुपये डोनेशन अनाऊन्स करता. आणि आता तुम्ही आम्ही सगळे मिळून चर्चेचें काम फुडें करपाक जाय. हांव जेन्ना म्हाका मॅसेज येता तेन्ना कितें ना कितें करता. पण ह्या नव्या वर्साक हांव 10 लाख रुपयाचो चेक तुमच्या चर्च खातीर आमी सगळे लॉर्ड जेजू क्रिस्ताचे जल्माचे सेलिब्रेशन करपाक चलता. आमीच ना तर पुरे जगात सगळे लोक एकत्र येतात आणि तो शांतीचो संदेश लॉर्ड जेजू क्रिस्तान पुऱ्या जगात दिला. ताचे आमी याद करता, ताचेर आमी सगळे मार्गक्रमण करता. आणि म्हणून ही जी परंपरा आसा, जी शांतीची परंपरा आसा, ती सगळ्यांनी ती तशी दवरली. सावंतवाडी सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्याचो आमकां सगळ्यांक अभिमान आसा. हांव हांगा प्रार्थना करता आसतना आमगे लाडको बिशप आनी तो आजी तब्येत बरी ना. हांव प्रार्थना करता की लवकरात लवकर ताजी तब्येत बरी जावची आनी ताचे नेहमी आशिर्वाद तुमच्या आमच्या सगळ्यांक तशेंच जावं अशें हांव प्रार्थना करता. तुमकां सगळ्यांक नवीन वर्साची शुभेच्छा दिता. आनी जे कितें आमी करपाक जाय ते सावंतवाडी व्हडली करपा खातीर, सिंधुदुर्ग जिल्लो व्हडली करपा खातीर ते सगळे तुमी आमी मेळून करूया. तुमच्या आमच्या एकूच बळ आसा. आनी हांव आतां म्हाका रेवरेंड फादर म्हणले की लवकर मंत्री भायर मेळ्ळा, तर हांव सुद्दां देवाचो भक्त आसा. म्हाका अशें दिसता की थोडो काळ सावंतवाडीची सेवा करपाक म्हाका वेळ दिला. आनी म्हणून जास्तीत जास्त सेवा सावंतवाडीकरांची जी कामां रावल्यात पुढच्या 2-3 महिन्यात 6 महिन्याच्या भितर सगळी पुरी करतलो. इतले हांव तुमकां सांगता. पुन्हा एकदा तुमकां सगळ्यांक देवाचे देवकार दिता आनी देव बरें करूं म्हणटा. थँक्यू. मेरी क्रिसमस. मी मंत्रिपदापेक्षा मोठ्या पदावर जाईन, लिहून ठेवा, असं मत माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे. आणि तुम्हाला कोणीतरी चुकीची माहिती सांगितलेली आहे. बघा, 2-3 वेळा असं झालं की माझ्यापूर्वी रावण तिथं राहिले होते, त्यांचं मंत्रिपद गेलं, एवढं मी समजू शकतो. पण तिथं राहिलेला प्रत्येक मनुष्य हा मुख्यमंत्री महाराष्ट्राला झालेला आहे. शरद पवार साहेब राहिले, मुख्यमंत्री झाले. विलासराव देशमुख राहिले, शिवाजीराव पाटील निलंगेकर राहिले, मुख्यमंत्री झाले. निलंगेकर साहेबांच्या बाबतीत कोणी असं एक्सपेक्टचं केलं नव्हतं, मुख्यमंत्री झाले. मग तो वाईट आहे का बंगला? अशी आहे की मंत्री पदावरून गेल्यानंतर मला रावल साहेब सुद्धा भेटले होते. ते म्हणाले माझं गेलं, तुमचंही गेलं. परंतु मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आज लिहून ठेवा आणि आज तुमचं रेकॉर्डिंग चालू आहे. मंत्रिपदापेक्षा मोठ्या पदावर मी जाईल एवढी
त्या बंगल्यामध्ये पवित्रता आहे. मी तिथं आल्यानंतर तिथं गणपतीची स्थापना केलेली आहे. त्याच्यामुळे कुठलीही वास्तू वाईट नसते. वास्तू नेहमी आशीर्वाद देत असते. फक्त तुम्ही सुद्धा त्या वास्तूची तशी सेवा करायला लागते, त्या वास्तूला सुद्धा जपायला लागतं. आणि माझी खात्री आहे की मी तुम्हाला सांगितलं की मला हा आशीर्वाद मिळालेला आहे. नाहीतर मी मंत्री राहिलो असतो तर मी माझ्या जिल्ह्यामध्ये येऊन ही कामं करूच शकलो नाही. आणि आज मी फर्स्ट टाइम रिअलाईज केलं की अधिकाऱ्यांना स्कीम म्हणजे काय ते कळलेलंच नाही आहे. त्यांनाही समजावून सांगायला लागेल, ही कामं करून घ्यायला लागतील. आणि ती जर कामं करून घ्यायची आहेत म्हणून मला जर एक ब्रेक दिला असेल तर ब्रेक के बाद देखील क्या. मंत्रिपद न मिळाल्याने मला जेवढं वाईट वाटलं नाही तेवढं वाईट नारायण राणेंना वाटलं. त्यांनी लगेच मला फोन केला, काम करत राहा असा संदेश त्यांनी दिला. तसंच काहींनी मला मंत्रिपद मिळू नये म्हणून विरोध केला. त्यांची क्यू करावीशी वाटते असा टोला माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी हाणत साईबाबांचे आशीर्वाद माझ्यावरती आहेत, त्यामुळे नक्की मला मोठी संधी मिळेल. मंत्रिपदापासून मिळाल्यानं सिंधुरत्न योजनेवरती अधिक काम करणार आहे, त्यामुळे ब्रेक के बाद देखो असा विश्वास केसरकर यांनी व्यक्त केला आहे. आणि त्याच्याबरोबर राणेसाहेबांचं नेहमीच मार्गदर्शन या जिल्ह्याला लाभत आलेलं आहे. मला सुद्धा ते लाभतं. म्हणजे मला मंत्रिपद न मिळाल्याबद्दल मला जेवढं वाईट वाटलं नसेल एवढं राणेसाहेबांना वाईट वाटलं. त्यांचा लगेच मला फोन आला, अजिबात तू हे करू नकोस, काम करत राहा. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, मी साईबाबांचा भक्त आहे. मला जी संधी द्यायची ती साईबाबा देतात. आणि त्याच्यामुळे कोणी असं समजण्याचं कारण नाही. अनेक लोकांनी प्रयत्नसुद्धा केले मला मंत्रिपद मिळू नये म्हणून. त्याची मला कीव वाटते. मला कधी माझं मंत्रिपद हे माझं देव ठरवत असतो. मी कदाचित मंत्र्यापेक्षा सुद्धा वरच्या पदावर जाईल आणि ते पद द्यायला माझा साईबाबा समजतो. आणि मला नेहमीच पाठिंबा केंद्रामधल्या नेत्यांचा सुद्धा राहिलेला आहे, राज्यातल्या नेत्यांचा राहिलेला आहे. आणि त्याच्यामुळे मला अजिबात वाटत नाही. मी नेहमी सांगितलं की मला ही थोडीफार जी का आता मोकळा श्वास घ्यायला संधी मिळाली त्याच्याबद्दल मला आनंद होतो. आणि तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, कुठल्याही कामात कुठल्याही मंत्र्यांनी केली नसते. एवढी कामं माझ्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये केली. ते शिक्षण विभाग असू दे, तो मराठी भाषा विभाग असू दे किंवा मुंबई शहराचा भाग असू दे. आणि मी लवकरच याची पुस्तकं प्रसिद्ध करेन. आणि नंतर तुमच्या लक्षात येईल की कुठल्याही परिस्थितीत आपली मान अभिमानाने ताट उभी राहील. असंच काम मी पूर्वीसुद्धा केलं आहे, याच्या पुढेसुद्धा करत राहील. मला मंत्रिपद मिळू नये म्हणून काहींनी प्रयत्न केले अशांची क्यू येते असं मत दीपक केसरकर यांनी व्यक्त करत स्वकीयांना फटकारलंय. पाहूयात. अनेक लोकांनी प्रयत्नसुद्धा केले मला मंत्रिपद मिळू नये म्हणून. त्याची मला कीव वाटते. मला कधी माझं मंत्रिपद हे माझं देव ठरवत असतो. मी कदाचित मंत्र्यापेक्षा सुद्धा वरच्या पदावर जाईल आणि ते पद द्यायला माझा साईबाबा समजतो. आणि मला नेहमीच पाठिंबा केंद्रामधल्या नेत्यांचा सुद्धा राहिलेला आहे, राज्यातल्या नेत्यांचा राहिलेला आहे. आणि त्याच्यामुळे मला अजिबात वाटत नाही. मी नेहमी सांगितलं की मला ही थोडीफार जी का आता मोकळा श्वास घ्यायला संधी मिळाली त्याच्याबद्दल मला आनंद होतो. आणि तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, कुठल्याही कामात कुठल्याही मंत्र्यांनी केली नसते. एवढी कामं माझ्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये केली. ते शिक्षण विभाग असू दे, तो मराठी भाषा विभाग असू दे किंवा मुंबई शहराचा भाग असू दे. आणि मी लवकरच याची पुस्तकं प्रसिद्ध करेन. आणि नंतर तुमच्या लक्षात येईल की कुठल्याही परिस्थितीत आपली मान अभिमानाने ताट उभी राहील. असंच काम मी पूर्वीसुद्धा केलं आहे, याच्या पुढेसुद्धा करत राहील. नाताळची सुट्टी आणि गुलाबी थंडीमुळे पर्यटकांना फिरण्याचा मोह आवरता येत नाही. देवगड येथील समुद्रकिनारे सध्या पर्यटकांनी गजबजलेले आहेत. सध्या शाळा महाविद्यालयांना सुट्टी पडल्यानंतर 31 डिसेंबर तसंच नववर्षाच्या स्वागतासाठी पर्यटकांनी देवगडला पसंती दिली आहे.
देवगड असेल आपण आहे तसेच एक हॉटेल सगळे बुकिंगने फुल झालेले असल्यामुळे या ठिकाणी 31 डिसेंबरचा जो दिवस आहे तो नक्कीच मोठ्या प्रमाणात साजरा करण्यासाठी येथे आहे ते पर्यटक येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसेच 31 डिसेंबर तसेच क्रिसमसच्या सुट्टीमुळे या ठिकाणी आज क्रिसमस असून या ठिकाणी मोठ्या संख्येने आहे पर्यटक देवगड समुद्र किनाऱ्यावर भेट देत आहे. आपल्यासोबत काही पर्यटक येथे नागपूरवरून आलेले आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की येथे येऊन त्यांना कसं वाटेल, काय सांगाल? निकेश, आम्ही नागपूरवरून आलो आहे आणि इथचं वातावरण आम्हाला खूप मस्त वाटतं आहे. निसर्गरम्य आणि खूप छान. आम्ही ते 31 सेलिब्रेट करू विथ फॅमिलीसोबत. सगळं आम्ही जवळ 25 लोक नागपूरवरून इथे सेलिब्रेट करायला आलो आहोत. खूप छान वाटतं आहे आणि थोडंफार इथे मला असं वाटतं की आपण थोडं सुविधेमध्ये अगदी वाढवलं तर पर्यटक आणखी येणार आणि आपल्या याला खूप खूप बरं होईल. तसेच आणखी काही पर्यटक आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. वातावरण आहे रस्ते जे आहे ते थोडेसे आणि त्यांना प्रवाशांना त्रास होतो. नक्कीच एक प्रश्न आहे तो या ठिकाणी पर्यटकांना भेटवत आहे. पण लाईव्हसाठी नागेश तुकंडे. ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळाचे पुरस्कार केंद्रीय राज्यमंत्री नाईक यांच्या हस्ते मान्यवरांना प्रदान करण्यात आले. सावंतवाडीत हा सोहळा संपन्न झाला. माझा तालुका चंदगड आणि त्यांचा तालुका गडवाड. मी इतका जवळचा संबंध आहे आणि त्याने आम्हाला निमंत्रण दिलं आमच्या कार्यक्रमाला यायचं आहे.
म्हणून आमच्यापेक्षा खूप मोठी माणसं आहेत. तुम्ही जरी राज्यमंत्री असो पूर्वी माझे राज्यमंत्री 95 सालाचा खूप मोठी माणसं आहेत. तर तुम्हीच आलं पाहिजे. तर एवढा आग्रहाचा संबंध असल्यामुळे जवळचा संबंध असल्यामुळे ना आग्रह असल्यामुळे तुमचा सन्मान करण्यासाठी. कारण तुमचा सन्मान हा काही सोपा सन्मान नाही आहे. निरनिराळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही उत्तम काम केलेलं आहे आणि त्या कामाचा सन्मान आहे. हा काही मूर्तीचा सन्मान नाही आहे, कामाचा सन्मान आहे. आणि म्हणून तुम्हा सर्वांना मनापासूनचं वंदन करतो. म्हणून या चंद्रगड, आग्रा, गडहिंग्लज, सावंतवाडी हा गोवा हा मराठी भाषेचा प्रदेश आहे सर्वसामान्य. आणि चालीरीती सर्वसामान्य सारख्याच आहेत जवळपास. आता आमच्या इथे ह्याच्यात पाहिलं, आमच्या गावाशेजारचा एक मुलगा, माझं गाव शेजारी आहे. आणि म्हणून आणि ती प्रेरणा इतर लोकांनी, इतर कार्यकर्त्यांनी घ्यावी आणि ह्या तालुक्याचा, या समाजाचा, या जिल्ह्याचा विकास व्हावा, समाजाचा विकास व्हावा, ही एक भावना या संस्थेच्या संस्थेच्या संस्थापकांची आणि या संस्थेच्या कार्यकारी मंडळाची निश्चितपणे. त्यांचा सुद्धा खऱ्या अर्थानं सन्मान करावा लागेल, त्यांचा सुद्धा त्यांना शुभेच्छा द्याव्या लागतील. कारण ही एक कल्पना समाजामध्ये उत्तम काम करणारे, सार्वजनिक काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा गौरव करणे हे सहसा काम कोण करत नाही. तुम्हाला सांगतो, तो काय लोक असं म्हणत असेल किंवा काम करतो काहीतरी त्याला फायदा असतो, काहीतरी फायद्यासाठी काम करत असेल, असं एक लोकांची भावना असते. पण ती भावना या संस्थेतून न ठेवता एक सार्वजनिक काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा सन्मान करणं ही एक भूमिका ठेवून तुम्हाला सर्वांचा त्या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे असं मला स्वतःला वाटतं. आणि म्हणून मी एवढंच म्हणेन, आता खूप वेळ झालेला आहे, जास्त वेळ घ्यायची आवश्यकता मला वाटत नाही, खूप वेळ झाला आहे. किंवा ज्यांचा ज्यांचा सन्मान झाला त्या सर्वांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळ गेली 18 वर्ष हे उत्तम असं कार्य या शिक्षण क्षेत्रात करत आहे. या शिक्षण संस्थेचं नाव खूप वेळा ऐकलं, पदाधिकाऱ्यांच्या पण भेटी पुष्कळ वेळा झाल्या आणि या सगळ्या संबंधातून आज मला इथं या कार्यक्रमाचे, या सरकार सोहळ्याचे अध्यक्ष म्हणून बोलावलं. त्याबद्दल या संस्थेचे अध्यक्ष, इतर सर्व पदाधिकारी त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतोय की या कार्यक्रमात तुम्हाला सर्वांना भेटण्याची संधी प्राप्त झाली. ज्यांनी समाजात काहीतरी चांगलं व्हावं या हेतूने आपलं योगदान वेगवेगळ्या क्षेत्रात देऊन हे सामाजिक कार्याची जाणीव समाजाला या माध्यमातून करून दिली. परमेश्वरानं आपल्याला सुंदर असं जीवन दिलं आहे. हे जीवन कशासाठी, याचा जर आपण विचार केला तर हे जीवन कितीतरी योनी फिरून हा माणसाचा जन्म आम्हाला मिळालेला आहे. परंतु त्याचा अर्थ मला वाटतं काहीच लोकांना या सगळ्या त्याने जो जन्म परमेश्वराने दिला त्याचा अर्थ थोड्याच लोकांना माहीत आहे. येणं, जगणं आणि निघून जाणं त्याच्या पलीकडे. आणि हे सगळं कार्य आधी छान पद्धतीने होत होतं. सर्व प्रकारचे संस्कार कुटुंबातूनच आपल्याला मिळत होते. आज कुटुंबाची व्यवस्था सुद्धा म्हणजे तशी काही संयुक्त कुटुंब पद्धती हळूहळू नाहीशी होत आहे. मुलगा लग्न झाला की तो वेगळा राहायचा विचार करतोय आणि विभक्त कुटुंब पद्धती जर आपण सर्व काही सरकारवर सोडलं, सर्व काही वेगवेगळ्या यांच्यावर हे सगळं मला करून दिलं पाहिजे असं मग कधी चालणार नाही. त्यामुळे समाजात जागृत राहून जे जे आपल्याला शक्य आहे समाजामध्ये मी 4 लोकांना प्रोत्साहित करू शकतो. इथं राजाराम मोरोजी आहे, त्याने जो विषय इथं मांडला तो खूप महत्वाचा आहे. आपल्या मध्यमवर्गीय समाजामधनं शिक्षणाची कमतरता आहे आणि हल्ली ह्याच काही वर्षामध्ये
मध्यमवर्गीय समाज असू दे किंवा त्याच्या खालचा समाज असू दे, ह्या लोकांना शिक्षणापासून वंचित राहावं लागतं त्याच्या परिस्थितीमुळे. परंतु ते शिक्षण या सगळ्या गोष्टीची गुरुकिल्ली आहे, ते जर नसेल तर समाजामध्ये जगणं मुश्किल आहे. हे सगळं काही मान्यवरांनी जाणलं आणि या अशा या ज्ञानदीप शिक्षण संस्था, विकास मंडळ सारख्या संस्था, या संस्थेने खूप प्रयत्न करून आज शिक्षणाचे दरवाजे सामान्य माणसाला उघड करून दिले. हे एक मोठं कार्य आहे आणि त्यासाठी सुसंस्कारित शिक्षण, संस्काराशिवाय शिक्षणाला काही अर्थ नाही. आपण किती जर डिग्र्या मोठ्या घेतल्या आणि त्या घरच्या माणसाला जर संस्कार नसेल, त्या मुलाला जर सुसंस्कारित केलेलं नसेल तर घेतलेलं शिक्षण हे व्यर्थ असतं. आम्ही उदाहरण विचार करू की शिक्षण खूप घेतलं, LLM झाला, डिग्री घेतली आणि कुठेतरी एका बॅचला लागला तर त्या कुटुंबाची परिस्थिती काय होते मला वाटतं आपण जवळून बघितलं असेल. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीला शिक्षण खूप आहे, पण त्याला संस्काराची जोड नसेल तर त्या शिक्षणाला उपयोग स्वतःलाही नाही, स्वतःच्या कुटुंबाला नाही आणि समाजाला नाही. पण हे सगळं बोलून सुद्धा आजच्या सरकारमध्ये आणि या संस्थेने असा एक सुंदर असा योग इथं निर्माण करून दिलेला आहे की समाजात अशा पद्धतीचे असंही काही असतंय हे कुणाला माहीत नसतं. मी माझं कुटुंब मॅक्झिमम त्याच्या पलीकडे जे काय आहे ते कोणाची हे पुजत नाही. त्यामुळे ही जनजागृती फार आवश्यक आहे. मी हा समाजाचा घटक आहे, माझ्यावर काहीतरी समाजाची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारीतून मला मुक्त व्हायला काहीतरी समाजकार्य केलं पाहिजे, ही भावना प्रत्येकाच्या मनात आज रुजवली पाहिजे. आणि म्हणूनच आज ज्यांचा इथं सत्ता जात आहे चांगलं कार्य केलेलं आहे. हे अशी संख्या, या सगळ्यांची संख्या वाढली पाहिजे तरच हे समाजात जे काही चांगलं आहे ते चांगलं वर्गी शिक्षण हे पाहिजे. शिक्षणाचं काही होत नाही, परंतु अशा विचारांची लोकांची संख्या वाढली पाहिजे समाजामध्ये. आणि म्हणूनच अशा लोकांना त्याच्या पाठीमागे प्रेमाची थाप मारण्यासाठी अशा कार्यक्रमाची गरज असते. आणि तो उत्कृष्ट असा कार्यक्रम की नाईक साहेबांनी या ज्ञानदीप शिक्षण मंडळाच्या माध्यमातून इथे ठेवलेला आहे. कलेश्वर देवस्थान स्थानिक सल्लागार उपसमिती देऊळवाडा नेरूर यांच्या कारभाराला पाठीशी घालण्याचं काम पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समिती कोल्हापूर करत असल्याचा आरोप करत या निषेधार्थ नेरूर ग्रामस्थांनी लाक्षणिक उपोषण छेडलं आहे. सावंतवाडी माठेवाडा येथील पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समिती कोल्हापूर यांच्या उपकार्यालयासमोर हे उपोषण सुरू आहे. सावंतवाडी माठेवाडा येथील देवस्थान व्यवस्थापन समिती कोल्हापूर यांच्या उपकार्यालयासमोर हे लाक्षणिक उपोषण सुरू आहे. बांधकामाचा 3 कोटीचा लोण्याचा गोळा बघून सारे बोके झाले गोळा. निवासाच्या बांधकामाचा 3 कोटीचा लोण्याचा गोळा बघून सारे बोके झाले गोळा. पाणी पाणी काय मूर्ता पाणी पाणी काय मूर्ता. दरम्यान पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समिती कोल्हापूर प्रतिनिधींकडून उपोषणकर्त्यांशी चर्चा करण्यात आली. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडून आयोजित आजच्या सभेत उपस्थित राहण्याचं आवाहन त्यांनी केलं. मात्र उपोषणकर्त्यांनी आपल्या भूमिकेवरती ठाम राहत लाक्षणिक उपोषण सुरूच ठेवलं. यावेळी सुहास नेरुरकर, आनंद नेरुरकर, प्रसाद पोईपकर, संजय मेस्त्री, सुरेंद्र घाडी, मनोज चव्हाण, अमित नाईक, जयवंत मेस्त्री, अनिकेत मेस्त्री, भरत नेवगी, निलेश मेस्त्री, प्रथमेश मेस्त्री, विवेकानंद नेरुरकर, प्रथमेश नेरुरकर, आशिष नेरुरकर, प्रसाद कदम आदी उपस्थित होते. नमस्कार, मी सुहास नेरुरकर. आम्ही नेरूरवरून उपोषणासाठी इथे आलेलो आहोत. सावंतवाडी इन्चार्ज ऑफिसर सावंतवाडी. थोडक्यात सांगायचं झालं तर देवस्थान सल्लागार समिती ही पाहते, देवस्थानची सर्व व्यवस्था पाहते. त्या समितीच्या कार्यालयाच्या समोर आम्ही उपोषणाला आज बसलेलो आहोत. उपोषणाला बसण्याचं कारण म्हणजे नेरूर कलेश्वर देवस्थानच्या समिती निवडीची सभा 13 ऑगस्ट 2024 रोजी कलेश्वर मंदिर येथे झालेली. सदर सभा आरोप प्रत्यारोपांमुळे बंद पडली आणि सभेच्या शेवटी माननीय सरपंचांनी ही सभा जोपर्यंत जुन्या समितीवर झालेल्या आरोपांचे स्पष्टीकरण होत नाही तोपर्यंत कमिटी म्हणजे समिती न नेमण्याचे आदेश दिलेले होते. थोडक्यात ग्रामसभेत ठराव घातलेला होता. असं असताना आजच्या घडीला माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर
पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समिती कोल्हापूर यांनी आपल्याला असलेल्या शासकीय अधिकाराचा वापर करून आमच्यावर हुकुमशाही पद्धतीने ही आजची देवस्थान समिती निवडीची सभा लागलेली आहे. त्याच्या विरोधात आम्ही सदर ठिकाणी उपोषणासाठी जमलेलो आहोत. देव कलेश्वर महाराज की जय, श्रीदेव रमणनाथ महाराज की जय, श्रीदेव भूतनाथ महाराज की जय, आई सातेरी माते की जय, श्रीदेव गावडोबा महाराज की जय, श्रीदेव दांडेकर महाराज की जय. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन सल्लागार समितीचा नोटीस काढायची आणि तक्रार केली होती का? नाही, नोटीस बघूनच तुम्हाला पत्र द्या. त्याच्या आधी तुम्ही तक्रार केली असते आणि आम्ही जर ते दाबलं असतं तर ते प्रकरण वेगळं होतं. आम्ही नोटीस ज्यावेळी काढली सभेची त्यानंतर तुम्ही पत्र दिलं, त्याची चौकशी करा म्हणून कलेक्टर साहेबांनी सांगितलं. त्याप्रमाणे ती स्वतंत्र चौकशी होणार, मिटिंग लावायला सांगितलं, त्याप्रमाणे मिटिंग लागणार. तुम्ही जर आधी तुम्ही तुमचं पत्र दिलं असतं आणि आम्ही लावलं असती चौकशी लावली असती तर तुम्हाला असे आरोप करता आले असते. 12 डिसेंबरला आम्ही इथे पत्र दिले आणि ती प्रत तुम्हाला काल दिली आहे. त्या पत्रात स्पष्ट म्हटलं होतं, नाही 12 डिसेंबरच्या पत्रात स्पष्ट म्हटलं होतं जर तुम्ही मिटिंग लावली तर आम्ही आमच्या आंदोलनाचा मार्ग उपोषणाला घेतला. ते काय स्पष्ट म्हटलं होतं. ठीक आहे, पण चौकशी केली नाही बाबा, 2 महिने गेले, 4 महिने गेले, चौकशी तुमच्याकडे काय होत नाही, अशा वेळी म्हणलं ठीक आहे, पण चौकशी होणार म्हणून सांगितले कलेक्टर साहेबांनी. पण मिटिंग घ्या, पण चौकशी लावा म्हणून सांगितले. तर मग ह्यात आक्षेप घ्यायचा काय आहे? तुम्हाला मी सांगत होतो की तुम्ही सभेमध्ये या, तुम्ही सभेमध्ये सहभागी व्हा, तुमचा आक्षेप तिथं नोंदवा, आम्ही लेखी घेतो ना तिथं आक्षेप म्हणजे आमची भूमिका पहिल्यापासून सांगतो, आमची भूमिका ही सकारात्मक आहे. सकारात्मक राजकारण गावाचं मंदिर आहे. 2 मिनिटं, तुम्ही सभेच्या ठिकाणी या, तुमचा आक्षेप त्या सभेच्या प्रोसिडिंग मध्ये नोंदवा, तर तो आक्षेप तिथपर्यंत जाणार आहे. हा चौकशीचा होणारच आहे, पण तुमचा सभेमध्ये जो आक्षेप असणार आहे तो तिथं तुम्ही येऊन नोंदवल्याशिवाय कसा होईल? मी का बोलू 13 ऑगस्टची मिटिंग आपल्या आदेशाने आम्ही काम केली आहे. 13 ऑगस्टला ग्रामसभा तुमच्या आदेशाने झाली ना. त्या ग्रामसभेमध्ये आरोप कोणी केले? ह्या कमिटीच्या मेंबरनी आरोप हा फक्त बोलला की काहीतरी तुमच्या व्यवहारात पाणी मुरतं, व्यवहारात सुद्धा नव्हतं. तो सुद्धा व्हिडिओ आमच्याकडे आहे. अध्यक्षांनी महाशिवरात्री सारखा महत्वाचा उत्सव तोंडावर असताना राजीनामा देऊन पण का काढला, त्याच्यात कुठेतरी पाणी मुरतंय असं त्याचं बोलणं होतं. ह्या एका वाक्यात आमच्या मालवणीचा शब्द आहे काहीतरी पाणी परवा चर्चा झाली त्याच्यावरून त्या शब्दाचा त्यांनी मोठा एक आकांक्षानं केलं आणि त्या लोकांनी सभा बंद पाडली. आणि सभा बंद पाडत असताना पुन्हा क्लिअर होतं, ती सभा बंद पाडत असताना त्यांनी ठराव काय घातला, जोपर्यंत आपल्यावरील आक्षेप सिद्ध होत नाही तोपर्यंत जुनीच कमिटी काम बघेल, नवीन कमिटी नियुक्त करायची नाही. हा अधिकार नसला तर तुम्ही ही चौकशी लावा. सभाध्यक्षांनी सुद्धा त्याच्यावरती उपस्थित लोकांचं मत घ्यायला पाहिजे होतं, जनतेचा कौल घ्यायला पाहिजे होता. त्यांनी तो पण घेतला नाही. त्यांनी डायरेक्ट सभाध्यक्ष म्हणून डिक्लेअर केलं की मी सभा रद्द करते. याला उभं केलं, शाळेतल्या विद्यार्थ्यांसारख्या याला उभं केलं आणि ह्याला विद्यार्थ्यांनी पुरावे आहेत का, तो पुरावे घेऊन येणार सभेला काय चर्चेत निर्माण झाले ना. त्याने सुद्धा ठराव घातला की जोपर्यंत आक्षेप सिद्ध होत नाही तोपर्यंत नवीन कमिटी नेवायची नाही, जुनीच कमिटी काम बघेल. आणि त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयाने खोटं करून तुम्हाला पत्र पाठवलं की नवीन समिती नियुक्त करण्यात आलेली आहे. 3.5 तास चाललेल्या त्यांनी खोटं पत्र पाठवलं. 3.5 तास चाललेल्या मिटिंगचा ठरावाने इतिवृत्त दीड पान नाही. तसं नाही, आमचं म्हणणं आहे जर ठराव तुम्ही घालताना आणि तो कुठे घातला, देवाच्या समोर घातलाय ना, पण देवाच्या समोर तुम्ही खरं बोला. देवाच्या समोर ठराव करायला इतर ठिकाणी असं आमचं काही म्हणणं नाही, पण देवाच्या ठरावावर तुम्ही ठाम राहा. कशाबद्दल तुम्ही आरोप सिद्ध करून घ्या. आम्ही म्हणत नाही अहवाल कर द्या, नुसता कारवाई नंतर करा. आम्ही जे काय सांगतो ते आहे खरं आहे की खोटं आहे हेच आम्हाला बघायचं आहे. आणि तिथे आम्ही आलो, तिथे भांडणं करण्यापेक्षा आम्ही सेफ मध्ये आहोत. उद्या तिथे काही झालं ते गावाला काय सांगणार, ह्या लोकांनी क्लेश केले, देवस्थान बंद पाडलं. आम्हाला ते नको. आम्ही गांधीवादी माणसं आहोत, शांतते मार्गाने जाणार. बंद पडत नाही, बंद पाडण्याचं पण नाही, तुम्हाला पण ते करायचं नाही, आम्हाला पण करायचं नाही. तुमचा आक्षेप तिथं प्रोसिडिंग मध्ये यावा एवढी अपेक्षा. तिथे गावा तिथे माणसं आहेत आक्षेप घेणारी,
मग तिथं चला आणि आम्ही आणि पुढचं सांगतो, आता जर मीटिंग झाली तर आम्ही उपोषणाला उठणारच नाही. हा पुढचा निर्णय. आधार फाउंडेशन सिंधुदुर्गच्या वतीने आणि वेंगुर्लेकर इंटिग्रेटेड रिसर्च अँड हेल्थ सेंटर वेंगुर्ला यांच्या सहकार्याने वेंगुर्ला तालुक्यामध्ये पहिल्यांदाच महारक्तदान शिबिर आम्ही दिनांक 30/12/2024 रोजी सकाळी 8 ते दुपारी 1 वाजेपर्यंत उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ला या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. वेंगुर्ला वासियांच्या दृष्टीनं भावनिक गोष्ट असलेली की बऱ्याच वेळेला रक्त वेळेत न मिळाल्यामुळे अनेक पेशंटचे जीव आपल्या वेंगुर्ल्यातल्या कुटुंबाने गमावलेले आहेत. आणि ही फार मोठी खंत किंवा फार मोठं एक ही अडचण बरीच वर्ष आम्ही वेंगुर्ला वासीय ही भोगतो आहे. भविष्यात आपल्या वेंगुर्ला तालुक्यामध्ये 2 उपजिल्हा रुग्णालय आहेत, जी गेली 30 ते 40 वर्ष आपल्या या वेंगुर्ल्यामध्ये कार्यरत आहेत. वेंगुर्ल्याचं पूर्वी ग्रामीण रुग्णालय होतं, जे 3 वर्षापूर्वीच त्यावेळचे सन्माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून उपजिल्हा रुग्णालय इथे सुरू झालं. पण दोन्ही उपजिल्हा रुग्णालयामध्ये म्हणावी तशी अजूनही फॅसिलिटीज, सेवा सुविधा अद्यापपर्यंत अजून नाही आहेत. ही फार मोठी खंत आहे. आमची अपेक्षा अशी आहे की भविष्यामध्ये इथे ब्लड बँक, रक्तपेढी इथे सुरू व्हावी. आतापर्यंत फक्त ओरोस आणि सावंतवाडी या 2च ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये रक्तपेढ्या कार्यान्वित आहेत. त्याची स्टोरेज कॅपॅसिटी सुद्धा फार कमी आहे. देवगडमध्ये ब्लड स्टोरेज युनिट यापूर्वी दीपक सावंत हे स्वतः आरोग्यमंत्री असताना त्यांनी आपल्या तालुक्यामध्ये ते सुरू केलेलं होतं. आमची मागणी आहे वेंगुर्ला वासियांची आणि वेंगुर्ला तालुक्यातील सर्व स्वयंसेवी संस्था, NGO, क्रीडा मंडळ, संघटना या सगळ्यांच्या माध्यमातून की भविष्यामध्ये आमच्याकडे ब्लड बँक सुरू व्हावी. सगळ्या कॅटेगरीचे रक्तगट आमच्याकडे इथे उपलब्ध व्हावेत, जेणेकरून भविष्यात रक्तासाठी वणवण करावी लागू नये. बांबोळीला आजही इथं पेशंट ॲडमिट केला, चेक केला, तपासणी केली, कॅज्युलिटीमधून लगेच त्याला रेफर केलं जातं आणि बांबोळीत किंवा कोल्हापुरात जाईपर्यंत बरेच रुग्ण दगावलेले सुद्धा आहेत. ब्लड बँक सुरू होण्यासाठी आम्ही त्या रक्तदान शिबिराच्या दिवशी एक निवेदन सुद्धा तयार करणार आहोत, जे विद्यमान मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आरोग्यमंत्री आणि पालकमंत्री या सगळ्यांना आम्ही या संदर्भात पाठपुरावा करणार आहोत. माननीय नामदार प्रकाश आबिटकर साहेब, जे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या फार जवळ राहतात, चंदगड विधानसभेमध्ये, त्यांचाही फार मोठा वाटा आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आरोग्यविषयक अडचणी दूर करण्यासाठी आम्हाला भविष्यात मिळेल अशी अपेक्षा आम्ही करतोय. आणि त्यांचाही दौरा जानेवारी महिन्यामध्ये आमच्या सिंधुदुर्गात व्हावा, वेंगुर्ल्यामध्ये व्हावा, जेणेकरून उपजिल्हा रुग्णालय असेल, PSC असेल, आरोग्यवर्धिनी असेल, या सगळ्या ठिकाणी आपला जो आरोग्यविषयक ज्या अडीअडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी मदत होईल. त्या निमित्ताने मी शेवटचं आवाहन या ठिकाणी करतो की वेंगुर्ला वासियांनी, वेंगुर्ला शहरातील आणि ग्रामीण भागातील जास्तीत जास्त लोकांनी सोमवारी होणाऱ्या महारक्तदान शिबिरात सहभागी व्हावं आणि सगळ्यात जास्त संख्येने रक्तदान करून मोठी संख्या जी ओरोसमध्ये आणि सावंतवाडीमध्ये दोन्ही रक्तपेढ्या या पर्वाच्या कार्यक्रमासाठी येणार आहेत. गरज पडली तर SSPMची सुद्धा रक्तपेढी आम्ही बोलवणार आहोत. जास्तीत जास्त रक्तदान करून आमच्या संघटनेला, आमच्या संस्थेला सहकार्य करावं अशी विनंती करतो. मिलाग्रीस हायस्कूल येथे ख्रिसमस निमित्त मध्यरात्री हजारो ख्रिस्ती बांधवांच्या उपस्थितीत प्रार्थना करण्यात आली. राज्याचे माजी शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर देखील या प्रार्थनेस उपस्थित होते. यावेळी नाताळ व नववर्षाच्या शुभेच्छा त्यांनी खास कोकणी भाषेतून ख्रिस्ती बांधवांना दिल्या. तसंच ऐतिहासिक चर्च ठिकाणी नव्यानं उभारत असलेल्या चर्चसाठी 10 लाख रुपयांची देणगी जाहीर केली. दरम्यान सलग 4थ्यांदा विधानसभेत निवडून येण्याचा विक्रम करणाऱ्या आमदार केसरकर यांचा कॅथॉलिक समाजाकडून सन्मान करण्यात आला. पक्काचे बक्षणे मेळच्या तुमचे पासो
आणि सौम्य भारताचो बापा चिरचमा भारतीय स्त्री मुक्ती दिन स्त्री सन्मान दिनाचं औचित्य साधून ग्रामपंचायत नेरूर देऊळवाडा येथे सन्मान नारीचा जागर स्त्री शक्तीचा हा खास कार्यक्रम घेण्यात आला. सावित्रीच्या बुद्धीला स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पती आशिषी करी. मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही काढली. दुसरी ओवी गायली तुझ्या निर्याला. दगड गोटे खाऊनी चालविली तू शाळा. घराबाहेर काढले गुन्हानी अडविले. धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला. तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला. फसलेला विधवेचा सांभाळ तू केला. अनाथ आणि अबलांचे माय बाप होऊन यशवंत बाळाला दत्तक घेतला. चौथी ओवी गायली तुझ्या थोर हृदयाला. माणुसकीचा झरा ज्यात नित्य वाहिला. ज्योतिबाची सावली नाही तू राहिली. सत्य धर्म प्रकाशात तेजानं तळपली. दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला. स्मरण तुझे करुणी वसावी घेतला. आज आम्ही भारतीय संविधानाची शपथ घेऊन असं सांगतो की आजपासून आम्ही कुठल्याही प्रकारची शिवी कोणालाही देणार नाही. माझ्या घरात, माझ्या शाळेत, माझ्या वस्तीत कोण शिवीगाळ करत असेल तर त्याला थांबविण्याचा प्रयत्न करेन. झाशीची राणी आहे, त्यानंतर ह्या ज्या मदर टेरेसा आहेत, ह्या ज्या सर्व आहेत, तर यांनी कुठंतरी हे चित्र आहे ते बदलण्यासाठी प्रयत्न केला. आज जर आपण बघितलं, मुली म्हणून तुम्ही ज्यावेळेस शाळेत येता, शिक्षण घेता, तर ह्या शिक्षणाची सुरुवात सावित्रीमाईंनी त्यावेळेस केली. ज्यावेळेस सावित्रीमाई घरातून शिकवण्यासाठी बाहेर पडल्या,
तर त्यावेळेस बाहेर पडल्यानंतर लोकांनी त्यांना दगडगोट्याने मारहाण केली, लोकांनी त्यांच्यावर अंगावरती शाई टाकली, शेण टाकलं. तर अशा परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं, वारंवार एक उदाहरण दिलं जातं, आपण पण पुस्तकामध्ये बऱ्याच वेळेला वाचतो की सावित्रीबाई ज्या वेळेस शिक्षण देण्यासाठी मुलींना घरातून बाहेर पडत, तर त्यावेळेस त्यांच्या पिशवीमध्ये जे आपण बॅग म्हणतो हातामध्ये पकडतो, त्यामध्ये एक साडी ती एक्स्ट्राची घेतली. कारण त्यांना माहित होतं मी ह्या साडीवरती, ह्या कपड्यावरती शाळेपर्यंत व्यवस्थित जाऊ शकणार नाही, कारण तत्कालीन समाजातली काही मंडळी आहेत त्यांचा विरोध आहे स्त्री शिक्षणाला. त्यामुळे मला त्या शेणाचा मारा होणार, माझ्यावरती दगडाचा मारा होणार, माझ्यावरती बोलण्याचा शाब्दिक मारा होणार, आणि त्यामुळं मला माझी साडी सोबत घ्यावीच लागेल. हा साडी सोबत आणि मला माझ्या विचाराशी मी प्रामाणिक आहे की मला हे चित्र बदलायचंय. ती सुरुवात त्यांनी तिथून 5 मुलींच्या शाळा शिक्षणापासून केली. आज आपण त्याचं 5 कोटी महिला या देशामधल्या त्याच्यापेक्षा अधिक शिक्षण घेत आहेत. नमस्ते, मी अमोल. या ठिकाणी आज नेरूळ या गावामध्ये सिंधुदुर्ग महिला विकास संघटना, कोकण कला शिक्षण विकास संस्था, कोरो इंडिया, SR फाउंडेशन, इकिगाई फाउंडेशन या संस्थांच्या संयुक्त विद्यमानाने ग्रामपंचायत नेरूळ व प्राथमिक शाळा नेरूळ यांच्या सहकार्याने ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आज 24 डिसेंबर रोजी स्त्रीमुक्ती दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. मुख्यतः ह्या कार्यक्रमाचा उद्देश हा होता की ह्या सर्व संस्था संघटना हे समविचाराने काम करत आहेत. भारतीय संविधान व संविधानिक मूल्यांवरती लोकांनी जगलं पाहिजे. आजही आपण बघितलं तर देशामध्ये दर 3 मिनिटाला कुठे ना कुठेतरी महिलांच्यावरती अत्याचाराच्या घटना होत आहेत. तर ह्या घटना कुठेतरी थांबल्या पाहिजेत. स्त्रीचा सन्मान, स्त्रीचा सत्कार हा फक्त महिला दिनापुरता मर्यादित न राहता वर्षातील 365 दिवस 24 तास स्त्रीला सन्मानानं आपण जगवलं पाहिजे, माणूस म्हणून त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि हे आपण कशा पद्धतीनं पाहू शकतो तर याचं छोटंसं उदाहरण आपण ह्या बालमुलांच्यावर देण्याचं, ह्या बालकांच्यावर देण्याचा प्रयत्न त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून केला. आपला प्रयत्न असाच आहे की स्त्रीला पण माणूस म्हणून या समाजव्यवस्थेने स्वीकारावं, माणूस म्हणून तिचा सन्मान व्हावा आणि जातीयतेच्या, जोखमीतेच्या, त्या गुलामगिरीच्या बेड्या त्या त्याच्यातून तुटल्या जाव्यात, तोडल्या जाव्यात आणि सर्व यासाठी त्याच्यासोबत असावे. धन्यवाद. जय भीम. मी वासंती देवळकर. या ठिकाणी 25 डिसेंबर हाच खरा भारतीय स्त्री मुक्ती दिन या कार्यक्रमाचं आयोजन नेरूळ देऊळवाडा या ठिकाणी आम्ही केलं. कोरो इंडियाची सर्व टीम, संस्था प्रमुख व लीडर यांच्या सहकार्याने आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी केला. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी नेरूळ गावातील शाळा व हायस्कूलचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. खरं म्हणजे भारतीय स्त्री मुक्ती दिन हा 25 डिसेंबरलाच करावा ही आमची मागणी आहे. याचं कारण असं आहे की 25 डिसेंबर 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं आणि एकूणच मनुस्मृतीचं जे दहन आहे ते दहन करण्यामागचा जो उद्देश आहे बाबासाहेबांचा, जे बाबासाहेब पुस्तकांसाठी एवढं मोठं ग्रंथालय बांधतात, जे बाबासाहेब पुस्तकांवर एवढं प्रेम करतात, ते बाबासाहेब मनुस्मृतीसारख्या पुस्तकाचं दहन का करतात हा प्रश्न इथे विचार करण्यासारखा आहे. याचं कारण असं आहे की मनुस्मृतीमध्ये एकूणच जर आपण बघितलं तर स्त्रियांवर जाचक बंधनं आहेत, जाचक नियम आहेत आणि इथली जी व्यवस्था आहे, मनुवादी व्यवस्था आहे, त्या मनुवादी व्यवस्थेने कशा प्रकारचं राहिलं पाहिजे, काय केलं पाहिजे, अशा प्रकारचे अनेक जाचक कायदे हे मनुस्मृतीमध्ये होते आणि तशा प्रकारची व्यवस्था आजही जरी आपण बघितली तरी ती अस्तित्वात असलेली दिसते. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं आणि इथल्या ज्या समस्त स्त्रिया आहेत त्या समस्त स्त्रियांना त्यांनी मुक्त केलं. आणि म्हणूनच 25 डिसेंबर हा जो दिवस आहे तो दिवस समस्त स्त्रियांसाठी मुक्तीचा दिवस आहे असं आम्ही मानतो. आणि म्हणूनच 25 डिसेंबर हा दिवस मनुस्मृती दहन दिन म्हणून साजरा आपण करतो. तो स्त्रीमुक्ती दिन म्हणून साजरा व्हावा अशा प्रकारची आम्ही मागणी आहे. आणि म्हणून आम्ही तो दिवस स्त्रीमुक्ती दिन म्हणून साजरा या ग्रामपंचायतमध्ये केला. यासाठी आम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेतल्या. त्याच्यामध्ये जर महत्त्वाचं बघितलं तर आज सर्रास ज्या शिव्या दिल्या जातात त्या आईवरून किंवा बहिणीवरून शिव्या दिल्या जातात, तर या शिव्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत. आणि म्हणून आम्ही मुलांकडून या शिव्या ह्याच्यानंतर आपण कोणाला देणार नाही अशा प्रकारची प्रतिज्ञा घेतली, त्यांच्याकडून लिहून घेतलं आणि एक छोटासा आम्ही प्रयत्न केला की ही जी सुरुवात आहे ती सुरुवात कुठेतरी झाली पाहिजे. त्याच पद्धतीने जर आपण बघितलं तर जी कामं आहेत ती कामं सकाळपासून घरामध्ये स्त्री राबत असते. स्त्री सकाळपासून ते रात्री झोपेपर्यंत कामं करत असते, परंतु इथे कुठेही स्त्रीचं कोणत्याही प्रकारे जसं आपण म्हटलं जातं की स्त्रीचा जो सन्मान आहे तो इथे होताना दिसत नाही. आणि म्हणून स्त्रीचा सन्मान हा जर झाला पाहिजे तर त्याची जी सुरुवात आहे ती इथे आपण मुलांपासून केली पाहिजे. आणि तो जो विचार आहे तो विचार रुजवण्यासाठी आम्ही
मुलांना घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी केला आणि तो या ठिकाणी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ग्रामपंचायत आणि शाळा आणि विद्यार्थ्यांनी चांगला प्रतिसाद दिला आणि तो कार्यक्रम यशस्वी झाला. त्याच पद्धतीने कार्यक्रमानिमित्त आज आम्ही या गावामध्ये ज्या काम करणाऱ्या स्त्रिया आहेत, कर्तृत्ववान स्त्रिया आहेत, ज्यामध्ये CRP ताई आहेत, आशा ताई आहेत, त्याचप्रमाणे सरपंच मॅडम आहेत, तर या ज्या घर सांभाळून एक घराबाहेरची जबाबदारी अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडतात, तर त्यांचा सन्मानही आम्ही आमच्या टीमच्या वतीने या ठिकाणी केला. त्याचप्रकारे अजून एक जो बचत गट आहे नेरूर गावचा, ज्या महिला दिल्लीपर्यंत, तसेच स्वराज महिला चेंदवन बचत गट या ज्या महिला आहेत, या महिला दिल्लीपर्यंत जाऊन आल्या, तर आमच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही त्या महिलांचाही या ठिकाणी सत्कार किंवा जो सन्मान आहे तो या ठिकाणी केला. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. देवस्थान समिती उपकार्यालयासमोर नेरूर ग्रामस्थांचं लाक्षणिक उपोषण. माझ्यापेक्षा वाईट नारायण राणेंना वाटलं, दीपक केसरकर यांचं वक्तव्य. आणि देवगडचे समुद्रकिनारे पर्यटकांनी बहरले. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.